हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आहो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे स्वस्तिकृत हे कसं करायचं. स्वस्तिकृत करत असताना पहिला आपल्याला संकल्प करावा लागतो. तुम्ही किती दिवसाचं स्वस्तिकृत करणार आहात संकल्प करून मग हे स्वस्तिकृताला चालू करायचं आहे. हे स्वस्तिक व्रत करत असताना तुम्ही हळद, कुंकू, मिश्र त्याचं हे करू शकता, किंवा हळद आणि कुंकू वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा काढून तुम्ही स्वस्तिकृत हे करू शकता. स्वस्तिकृत हे हळद मिश्री जेव्हा स्वस्तिकृत तुम्ही करत आहात तेव्हा ते दुसऱ्या दिवशी त्या पाण्याचा अभिषेक करून ते पाणी तुम्ही झाडाला टाकू शकता. स्वस्तिक काढून झाल्यानंतर न अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे ताटामध्ये. हे असं स्वस्तिक काढून झाल्यानंतर न त्याला धूप, दीप, अगरबत्ती आणि साखरेचा निवेद्य हा अर्पण करावा. रोजच्या वेळोवेळी हे तुम्हाला नित्यनियमाने केलं पाहिजे. हे स्वस्तिक व्रत करताना दुसऱ्या दिवशी परत तुम्ही त्या पाणी घालून तेच तुम्ही झाडाला घालू शकता. हे स्वस्तिकृत करत असताना तुम्ही जर मासिक धर्म आल्यास ते 4 दिवस स्किप करून 5व्या दिवशी परत तुम्ही सुरू करू शकता. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.